लॉकडाऊनच्या काळात जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा सुरळीत होण्यासाठी प्रशासन तत्पर आहे. कोरोनाच्या धास्तीनं मात्र वाहतूकदार आणि हमालाच कामावर येत नसल्यानं जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर मर्यादा पडतात. लॉकडाऊनमधून अत्यावश्यक सेवेसाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांना वगळण्यात आलंय. मात्र कोरोनाच्या धास्तीनं वाहतूकदार आणि हमाल कामावर येण्यास तयार नाहीत. सध्या एकूण वाहतुकीपैकी फक्त 10% ट्रक चालक माल पोहोचवण्याचं काम करतायत. आमचा माल ट्रक वाहतूक व्यवसाय हा अत्यंत दयनीय अवस्थेत असताना सुद्धा आत्ता आपल्याला बाजारामध्ये माल आहे, भरपूर दुप्पट भाडं द्यायला व्यापारी तयार आहे. कांदा, बटाटा, लसूण, साखर, मुंबई अहमदाबाद 1000 रुपये भाडं होतं ते 2000 मुंबईचं भाडं द्यायला तयार आहेत. केरळचं भाडं 3000 होतं ते 6000 रुपये द्यायला तयार आहेत. परंतु ड्रायव्हर लोक आमचे जायला आत्ता तयार नाहीत. त्यांचं म्हणणं काय, मी सुद्धा मनुष्य आहे, मनासुद्धा कुटुंब आहे, माझी आई आहे, वडील आहेत, भाऊ आहेत, बहीण आहेत, माझी पत्नी आहे, माझी मुलं आहेत, मुली आहेत मला, त्यामुळे मी जाऊ शकत नाहीत. 90% हे ड्रायव्हरांच्या जीवावर आमचा धंदा आहे आणि माझा ट्रकवाला किंवा आम्ही त्या ड्रायव्हरला काय बोलू शकत नाही. 10% जे लोक आहेत स्वतः चालक मालक आहेत त्यांच्यासाठी काय जर भाडं चढ दिलं तर ते जातात का नाहीत, मग त्यांच्या घरातलेसुद्धा लोक त्यांना जाण्यासाठी बंधन घालत आहेत. ट्रक वाहतूकदारांच्या समोर वाहनांसाठी घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीचा प्रश्न निर्माण झालाय. बँका आणि पतसंस्थेप्रमाणे फायनान्स कंपन्यांचंही व्याज माफ करावं अशी मागणी ट्रक वाहतूकदार संघटनेकडून पुढे येते. परंतु फायनान्स कंपन्यांनी जवळपास 90% कर्ज कमर्शियल वाहनांना दिले आहेत. त्यांना आदेश करणं केंद्र शासनानं आणि RBI गरजेचं आहे आणि त्यासाठी GR काढला पाहिजे. नुसता आदेश करून उपयोग नाही आहे. GR काढणं केंद्र शासनानं महत्त्वाचं आहे. 6 महिन्याचं आम्हाला व्याज माफ करावं आणि त्याचबरोबर 6 महिन्याचे हप्ते पुढे ढकलावे. समजा माझे 60 हप्त्याचं परतफेड आहे, 66 हप्त्यापर्यंत मला त्या बँकेनं, पतसंस्थेनं आणि फायनान्स कंपनीने विचारता कामा नये. त्याचबरोबर दुसरी आमची मागणी अतिशय महत्त्वाची आहे. आम्हालासुद्धा केंद्र शासनानं एक महत्त्वाचा निर्णय घ्यावा. आमच्या वाहनं आता बंद राहणार आहेत, किमान 2 ते 3 महिने याचा फटका बसणार आहे. किमान 6 महिन्याचा टॅक्स आणि इन्शुरन्स आमच्या कमर्शियल वाहनाकडून घेऊ नये अशी आमची मागणी आहे. वाहनात माल भरण्यास भरलेला माल उतरून घेण्यासाठी हमाल नसल्यानं व्यापाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. अपुऱ्या संख्याबळामुळे कामावर असणाऱ्या हमालांवर अतिरिक्त ताण पडतोय. काही ठिकाणी ड्रायव्हर स्वतः माल भरणे आणि उतरण्याचं काम करतायत. आम्ही वाहतूकदार आहे, माल घेऊन येतो आणि इकडं उतरायला माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला अडचण येते. आम्हाला लोक पहिले कोण आहेत येत नाही, त्याच्यामुळं आम्हाला अडचण येते. वाहन चालक आणि हमालच येत नसल्यानं जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक सुरू ठेवणं व्यापाऱ्यांना अडचणीचं ठरतंय. त्यामुळे प्रशासनानं ही व्यवस्था अधिक वेगानं कशी कार्यरत राहील याकडे लक्ष देण्याची मागणी होतीये.